श्री रामदेव वीर विठ्ठलाक हांव नमस्कार करता। तशेंच चातुर्मास समिती वतीन श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराजांचे चरणाक वंदन करता आणि चातुर्मास समितीचे वतीन आणि मठ समितीचे वतीन तुमकां सगळ्यांचे हांव पयलीं स्वागत करता। आता हांगा काणकोणचे सुपुत्र डॉक्टर प्रवीण गांवकार हांच्या सुमधूर अशा गायनाची हांगा भक्तिगीत भावगीत हाजी सुरेल अशा गाण्याची मैफल हांगा आतां सुरू जाता। जेन्ना सार्ध पंचशताब्दी उत्सव जाल्लो नोव्हेंबर आनी डिसेंबराच्या हातूंत, त्या वेळाचेर एक मोठी आनंदाची गजाल, आमचो 77 फूट उंचीचो रामाची प्रतिमा हांगा उबी जाल्ली आसा आणि तांणी 77 गायक कलाकार घेवन त्या वेळाचेर कार्यक्रम घेवन त्या हजारो लोकांच्या हातूंत ताणें मन जिखिल्ली आणि आज ताजे रामदेव खूब प्रसन्न जाला आणि रामदेवान ताका दादांक हाडला। ह्या चातुर्मासाच्या ह्या संगीत महोत्सवाची सुरवातच तांच्या हातांतल्यान जाता, हे मोठे आनंदाची गजाल आसा। प्रवीण गांवकाराचे वडील बरे आशिल्ले पांडुरंग बाब, तांकां पयलीं साकून गावपाची भजनाची नाटकाची आणि ताजें सगळें हें रुजू जे गूण ताजे आंगाक आयले। ताणें रोयिल्लो रोंपो आज भारतांतलो एक वटवृक्ष जावपा पावलो, फक्त गोंयचोच न्ही, भारतांतलो वटवृक्ष जाला। ताणें डॉक्टरेट पदवी केल्या। तो आमच्या देपे कॉलेजीक वायस प्रिंसिपल आशिल्लो, ताणें काम केलें। त्या वेळाचेर तांकां संगीताची आवड आशिल्ली आणि सगळें संगीताच्या क्षेत्रांत दीस रात तो काम करीत रावतालो आणि मागीर ताणें स्वताचें गुरुकूल उबें केलें संगीताचें आणि आज त्या गुरुकुलाक कितलेशीच भुरगीं गोंय भायली नामनेची भुरगीं शिकून आज मोठीं जाल्यात आणि ते आज तरेतरेच्या म्हणजे सारेगमच्या हातूंत पावल्यात आनी खंय पावल्यात, सगळ्या हातूंत तांकां बक्षिसां मेळटात। म्हणजे हे गोंय ही संगीताची भूंय, गोंय ही कलाकाराची भूंय आणि गोंयांत सगळ्या भारताक नवे कलाकार दिल्यात आणि ताजें हें सगळें पळय जी कितें परंपरा आसा ती प्रवीण गांवकार चलयता। हो गोंयाकच न्हय, भारताक तो हें सगळें दिता आणि ताजे बरोबर ताजें भारताकच न्हय, भारता भायरय ताजे प्रोग्राम जाल्यात। आणि पयर म्हाका आमी जायरात वाचली आणि कर्नाटकाचे लोक आयले, अरे प्रवीण गांवकाराचे प्रोग्राम आसा, आमकां चुकलो म्हणटा, आमकां येवपा जाय आशिल्लें की ताजे प्रोग्राम गुडपी पळयल्यात आनी खंय पळयल्यात, सगळे पळयल्यात। म्हणून आज हो प्रोग्राम हांगा जाता आणि म्हणून हांव चातुर्मास समितीचे वतीन प्रवीण गांवकार आणि ताजे साथी आणि ताजे वाद्यवृंद जो आसा तांचें हांगा स्वागत करता। आणि आतां हें घे सगळ्यात पयलीं डॉक्टर प्रवीण गांवकार पेटयेर आसात दत्तराज सुर्लकार आणि तबल्याचेर आसात दुसरे दत्तराज शेटये, दोन दत्तराजांची जोडी। नांदी महोत्सव जालो, नांदी सादरीकरण जाल्लें तेन्ना सगळ्यांनी आमी दत्तराजाचे तबले आयकलां आणि ते आमकां सगळ्यांक भावलां। प्रकाश आमोणकर ऑक्टोपॅड, अवधूत च्यारी हँडसोनीक, गोंयचे सगळ्यांचे परिचित कीबोर्डाचेर विष्णू शिरोडकर, साऊंड रुपेश बाब फोंडेकार, रुद्रेश आणि आपल्या सुंदर आवाजान निवेदन करपी एंकर मानसी वाळवे यांची नांव बरयलें ना। आनीक साथी कलाकार आसात दोनी बरोबर, पल्लवी पाटील आणि सिया पै। हांव सगळ्यांचें परतून स्वागत करता आणि आमचे पयस बसल्यात ताणें मुखार ह्या सभा मंडपाक बसचें
आनी हो कार्यक्रम आयकुचो, तांकां बरी दाद दिवची, तांकां प्रोत्साहन दिवचें अशें हांव तुमचे लागीं मागतां. आनी ह्या सगळीं सुत्रां प्रवीण गांवकर हांची जे आतां सुत्र निवेदक आहा तांचे कडेन सोंपयता. सर्वमंगल मांगल्ये सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते रसिक श्रोते हो, नमस्कार. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळ जीवोत्तम मठामध्ये चातुर्मास सेवेच्या निमित्तानं आयोजित आणि स्वस्तिक प्रस्तुत भक्तिभाव या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिका मायबाप श्रोत्यांचं आणि भक्तगणांचं अगदी मनपूर्वक स्वागत. रसिको, आपल्यावर संस्कारच असा आहे की नाम विठोबाचे घ्यावे आणि मग पाऊलं टाकावे. शुभ कार्य करणार असाल, आधी ईश्वराचं नाव घ्या आणि मग सुरुवात करा. आणि त्याच संस्कारानं आजच्या या कार्यक्रमाची सुरुवातसुद्धा आधी ईश्वराचं नाव घेऊन आपण केलेली आहे. सुंदर अशा श्लोकानं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपण देवतांना वंदन केलं, प्रणाम केला आणि आता हा कार्यक्रम आपण पुढे नेणार आहोत.
रसिको, कुठल्याही भक्ताला आपण कधीही जाऊन विचारलं की काय रे बाबा तुझी काय इच्छा आहे आयुष्यामध्ये, तर तो भक्त, जो खरा भक्त आहे, तो एकच इच्छा सांगतो की त्या ईश्वराची सेवा माझ्याकडून घडत राहू बस. कारण त्या भक्ताची अशी श्रद्धा असते की एकदा का आपण आपली भक्ती सातत्यानं करत राहिलो की आपल्याला देवाच्या चरणांपाशी जायची गरज भासत नाही, तर आपल्या भक्ती रूपानं तो ईश्वरच आपल्याला स्वतः येऊन दर्शन देऊ लागतो. आणि कशा पद्धतीनं स्वतः ईश्वर येऊन दर्शन देतो, आणि ते सुद्धा कुणी एक ईश्वर नाही तर तीन ईश्वर ज्यांनी सृष्टी तयार केली असं आपण मानतो, ते खुद्द ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघही जण कशा पद्धतीनं एकरूप होऊन दर्शन देण्यासाठी येतात ते सांगणारी गोष्ट आपल्यासमोर मांडणारं एक सुंदर असं पदपुष्प आपण आजच्या कार्यक्रमामध्ये यानंतर पल्लवी पाटील यांच्या स्वरांमधून ऐकूया.
रसिक हो, आपल्या गोमंतकामधील किंवा महाराष्ट्रामधील जे अभंग आहेत ते अभंग आणि कर्नाटकामध्ये जे आपण ऐकतो ते दासरपद यांच्यामध्ये खूप साम्य आहे. साम्य म्हणण्यापेक्षा सुद्धा दोन्हींमध्ये भाव एकच आहे असं म्हटलं तरी सुद्धा ते वावगं ठरू नये. आणि असं का बरं? कारण जरी भाषा वेगळी असली, संत मंडळी वेगवेगळी असली, जरी प्रांत वेगळा असला तरी सुद्धा आराध्य दैवत हे एकच आहे, भक्ती एकच आहे. आणि भक्ती करण्याचं माध्यम आणि भक्तीतला जो संस्कार आहे आणि ईश्वराला पाहण्यासाठीची जी तळमळ आहे ती तळमळ प्रांतामध्ये एकच असलेली आपल्याला आढळते. आणि म्हणून एखादं दासरपद ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे, अशाच आशयाचा एक अभंग आपण ऐकलेला आहे बरं का. आणि एखादा अभंग आपण ऐकला तर ज्यावेळी आपण दासरपद ऐकायला लागतो त्यावेळी लक्षात येतं की तोच भाव इथेही आपल्याला आढळतो. इथं मराठीमध्ये आपण भेटीची आवडी उतावीळ मन असं म्हणत तुझ्या चरणांशिवाय आता कुठेही जायची इच्छाच राहिली नाही पांडुरंगा असं म्हणतो. तर कर्नाटकमध्ये आपण त्यावेळी तोरे दुजी विस बहुदे हरी निन्न चरण गळा असं सांगतो. इथं आपण वृंदावनी वेणू असं म्हणतो किंवा बाजाराला विकण्या निघाले दही दूध ताक आणि लोणी असं आपण सांगतो. तर त्याच कर्नाटकमध्ये गेल्यानंतर आपल्याला अडळ पोगोण बार रंगा कुडी यमुना तीरदल्ली असं म्हणत त्या कृष्णाला बोलावलेली हाक आपल्याला ऐकू येते. आणि इथं आपण गुरूंना किंवा ईश्वराला सांगत असताना समाजामध्ये जे काही वावगं घडतंय त्याच्यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे ईश्वरा तू, गुरु तू असं म्हणताना काय आहे गुरुवरनी जगवने असं म्हटलेलं आपण ऐकतो. तर तेच मराठीमध्ये आल्यानंतर गुरु परमात्मा परेशू असं म्हणत आपण गुरूंचं स्मरण करत असतो. आणि तोच गुरु परमात्मा परेशू हा मराठी अभंग आता आपण डॉक्टर प्रवीण गावकर यांच्या स्वरांमधून ऐकूया.
स्वये संचरा त्याचे घरावे तयाचा देव तयाचा अंगिला देव तयाचा अंगिला स्वये संचरा त्याचे घरा स्वये संचरा परे परेषु परमात्मा परेषु परमात्मा जनार्दनी गुरुदेवा रसिक हो, समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा
आपल्याला गुरु परमात्मा परेशू असाच विचार करायला शिकवलेला आहे, किंबहुना सांगितलेलं आहे. कारण ते सुद्धा म्हणतात की गुरु थोर की देव थोर म्हणावा, कोणा नमस्कार आधी करावा. मनी चिंतिता सद्गुरु थोर वाटे, आणि का तर तयाचे प्रसादे रघुनाथ भेटे. की गुरुला थोर म्हणावं की ईश्वराला थोर म्हणावं. आणि समजा गुरु आणि ईश्वर एकाच वेळी समोर येऊन उभे ठाकले आणि नमस्कार करायची पाळी आली, तर मग पहिला नमस्कार आता करायचा कोणाला? देव म्हणून देवाला की गुरु म्हणून गुरुला? तर समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात की पहिला नमस्कार हा गुरुला करा, देवाला नको. का? तर या टाळ्या कृतज्ञतापूर्वक रामदास स्वामींसाठी आहे, याची मला कल्पना आहे. तर कारण जो समोर देव म्हणून उभा ठाकलेला आहे तो परमेश्वर आहे की कुणी मायावी आहे की आपलं स्वप्न आहे, याचं मार्गदर्शन पुन्हा आपल्याला कोण करणार? गुरुच करणार. त्यामुळे गुरुला नमस्कार आपण आधी केला पाहिजे. आणि गुरुला पहिला नमस्कार, गुरुच्या आधी सेवा म्हणजे कोणाची बरं? तर याचं उत्तर सुद्धा आपल्याला सोपं करून संतांनी सांगितलेलं आहे. संत म्हणतात आई बाबांची सेवा करा. आई पहिला गुरु, वडील दुसरे गुरु. आई वडिलांची जो सेवा करतो आणि मनोभावे, केवळ कर्तव्य म्हणून नाही, जो मनोभावे सेवा करतो त्याच्या भेटीसाठी स्वतः विठ्ठल येतो आणि उभा राहतो आणि विचारतो, तुझ्यासाठी उभा राहतोय, कुठं बरं राहू? तुम्ही वीट काढून दिली तर विटेवर सुद्धा उभं राहतो. आणि असं मी नाही म्हणत, असं संत चोखामेळा आपल्याला सांगतात. आणि उदाहरण देताना पुंडलिकांची आपल्याला गोष्टही सांगतात. आणि हीच गोष्ट सांगणारी ही रचना आता आपल्यासमोर सिया पै प्रस्तुत करतील. चंद्रभागा
सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे
रसिक हो, विठ्ठल रूपी या सुखाचा आशीर्वाद प्रत्येकालाच प्राप्त करावासा कायमच वाटत असतो आणि तो प्राप्त करण्याचे अनेक वरवर सोपे आणि करण्यासाठी कठीण असे मार्ग आपल्याला संतांनी सांगितलेले आहेत. कारण संत म्हणतात त्यांना सोपा वाटायचा तो मार्ग, की ईश्वराची भक्ती करण्याचा एक मार्ग अत्यंत सोपा आहे आणि तो म्हणजे आपलं मन शुद्ध ठेवणं आणि आपल्या मनाची शुद्धी सतत करत राहणं. कुठलाही षड्रिपू, कुठलाही वाईट विचार मनाला शिवूच द्यायचा नाही. आणि ज्यावेळी असं मन आपलं शुद्ध होत जातं, मग आणखी त्या ईश्वराला आपल्याला बोलवावं नाही लागत, तो आपोआप येतो असं संत मंडळी सांगतात. आणि हे संतांनी सांगण्यासाठीच संतांनी या अभंगांच्या माध्यमातून आपल्याला उपदेश केलेले आहेत. आणि हे उपदेश माणसाला करत असताना त्यांनी माणसाचा एक अवयव अत्यंत अचूकपणे हेरला आहे आणि तो म्हणजे मन. हे सगळेचे उपदेश संतांनी आपल्याला केलेले आढळतात ते आपल्या मनाला केलेले आहेत, माणसाच्या मनाला. आणि या मनानं काय काय करावं आणि काय काय करू नये, मनानं कसं असावं, मनाने कसं असू नये, हे सगळं संतांनी सांगितलंय. आणि असाच मनाला उपदेश करणारा एक अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा यानंतर आपण पल्लवी पाटील यांच्या स्वरांमधून ऐकूया. हॅलो. ऋणु झुणु रे भ्रमरा,
रसिको, ज्ञानेश्वर माऊलींनी जो विचार किंवा संस्कार आपल्याला सांगितला तो जोपासण्याचा एक सुंदर मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे नामस्मरणाचा. ईश्वराचं नामस्मरण केलं, देवाचं नाव घेतलं की आपलं मन शुद्ध होतंच की. आणि म्हणूनच केवळ असं बोलून आत्ता आपण थांबणार नाही, तर आपण सगळेजण मिळून यानंतर ईश्वरांचं नामस्मरण करणार आहोत, गजर करणार आहोत. डॉक्टर प्रवीण गावकर सरांसोबत आपण सर्वजण मिळून आता आधी गजर करूया आणि मग त्याला जोडून कार्यक्रमामधला पुढचा अभंग, पुढची प्रस्तुती आपण त्यांच्याच स्वरामधून ऐकूया. नमस्कार. हॅलो. आता आम्ही सगळेजण मिळून विठ्ठल नामाचा गजर करूया. मानसीने आताच सांगला, तुम्ही बी आमच्याबरोबर विठ्ठलाचा गजर करूया. सगळेजण म्हणा, विठोबा रखुमाई. अजून आवाज वाढेल असं. विठोबा रखुमाई. वा. विठोबा रखुमाई. व्हेरी गुड. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. खूपच सुरात म्हणला सगळं. सगळ्यासाठी टाळ्या. विठोबा रखुमाई.
ये हो विठ्ठले करुणा कल्लोळे कल्लोळे करुणा कल्लोळे तुरंगे भक्तजन सजल जलद घन सजल जलद घन पितांबर परिधान सजल जलद घन पितांबर परिधान सजल जलद घन पितांबर परिधान ये उजळले चिरागे भक्तजन नामाने तू विश्वाची जननी नामाने तू विश्वाची जननी जननी क्षीराब्दी निवासनी जगदंबे क्षीराब्दी निवासनी जगदंबे भक्तजन
रसिक हो, इतकी सुंदर अशी साथ तुम्ही सुद्धा या गजराला आम्हाला दिलीत आणि त्याबद्दल तुमच्यासाठी यानंतर एक खास भेट आहे. आणि ती भेट अशी आहे की आजच्या भक्तिभाव या कार्यक्रमाचं शीर्षकच भक्तिभाव असल्यामुळे आपण अभंग तर ऐकणार आहोतच, याही नंतर आपण ते ऐकूच. पण आम्हाला कल्पना आहे की आपल्यातील प्रत्येकाच्या मनामध्ये भावगीतांचं सुद्धा एक वेगळं स्थान आहे. आणि काही अशी जुनी भावगीतं आहेत की ज्यांना आपण केवळ आणि केवळ ती लोकार्पित झालेलं वर्ष जुनं आहे म्हणून फक्त जुनं म्हणतो, नाहीतर आत्तासुद्धा अत्यंत नवीन वाटावी आणि मनाला प्रसन्नता द्यावी अशी ती सगळी भावगीतं आहेत. आणि अशाच काही निवडक भावगीतांची एका मागोमाग एक अशी गुंफण आम्ही केलेली आहे, मेडली तयार केलेली आहे. आणि ती भावगीतांची मेडली आता मंचावरील व्यासपीठावरील तीनही गायक तुमच्यासमोर प्रस्तुत करतील. सुंदर अशा भावगीतांची ही पुढील मेडली आपण ऐकूया. केव्हा तरी पहाटे, केव्हा
झोपाळ्या वाचून झुलायचे दिवस तुझे भुलायचे झोपाळ्या वाचून झुलायचे स्वप्नात गुंगत जाणे वाटेत विकत जाणे स्वप्नात गुंगत जाणे वाटेत विकत जाणे गाण्यात हृदय
जुळल्या सगळ्या त्या आठवणी
सामने पाया तुम्ही रसिक हो, डॉक्टर प्रवीण गावकर, पल्लवी पाटील आणि त्यांच्या समवेत सिया पै यांनी ही मेडली प्रस्तुत केली असं मी नाही म्हणणार. आणि का असं म्हणणार नाही तर त्यांच्या आवाजात तुम्ही ती ऐकलीत असं मी म्हणेन. कारण इथं बसून आम्ही पाहत होतो की तुमच्यामधले अनेक जण गाणं सुरू झालं की स्वतःही गात होते प्रत्येक गाणं. एवढं मोठं स्थान या सगळ्या भावगीतांचं खरं तर आपल्या मनामध्ये आहे की ऐकल्यावर आपल्याला वाटतंच की आपण सुद्धा गुणगुणावं. आणि हे खरं तर श्रेय सर्व गीतकारांचं आहे की ज्यांनी ही गीतं लिहिली, संगीतकारांचं आहे की ज्यांनी ही सगळी भावगीतं जी आपण ऐकली, मी प्रत्येकाचं काही आता नाव नाही घेणार, त्या सगळ्या संगीतकारांनी इतकं सुंदर संगीतबद्ध केलं. आणि सगळे गायक ज्यांनी ही जी मेडली आपण ऐकली त्यामधलं जे प्रत्येक भावगीत होतं ते गायलेलं आहे. आणि अशी अजरामर अशा भावगीतांची ही मेडली आत्ता आपण ऐकली आणि गायली सुद्धा. रसिक हो, आत्ता जो आनंद तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसतोय, खरं तर ईश्वराला सुद्धा आणि संतांना सुद्धा हाच आनंद अभिप्रेत होता की ज्ञानेश्वर माऊली असू द्या किंवा मग मुक्ताबाई असू द्या, जनाबाई असू द्या किंवा सगळे संत असू द्या, या सगळ्यांनी ईश्वराकडे मागत असताना हेच तर मागणं मागितलं की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आनंद मिळू दे, सगळ्यांचं कल्याण कर. आणि हा जो ईश्वर आहे त्याची कृपादृष्टी ज्यावेळी प्राप्त झालेली असते, त्या ईश्वराचा वास ज्यावेळी एखाद्या वास्तूमध्ये, एखाद्या गावामध्ये, एखाद्या प्रांतामध्ये असतो, त्यावेळी संत मंडळी असं म्हणतात की सगळेजण आपोआप सुखी होतातच. आणि जिकडे तो ईश्वर आहे वास्तव्य करून त्या जागी आनंद कसा असतो ते सांगणारी एक सुंदर अशी गवळण संत भानुदासांनी लिहिलेली आहे की त्यामध्ये संत भानुदास कशा पद्धतीनं फक्त मनुष्य नाही तर प्राणीसुद्धा सुखी आहेत ते आपल्याला सांगतात. आणि तीच गवळण यानंतर सिया पै आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहेत.
वैरभाव
रसिक हो, आजच्या या भक्तिभाव या कार्यक्रमामध्ये आपल्यासमोर डॉक्टर प्रवीण गावकर आपल्या रचना तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहेत. आपण सर्वजण जाणताच आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुद्धा उल्लेख झाला की याच काणकोणचे ते सुपुत्र आहेत आणि त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रमाचा प्रस्तुत केलेला आहे ते स्वस्तिकचे ते सर्व आहेत आणि त्यांची एक वेगळी ओळख म्हणजे या आधीचं गाणं आणि या नंतरची रचना आपण ज्या दोघींच्या स्वरांमधून ऐकणार आहोत त्या दोघींचेही ते गुरु आहेत. डॉक्टर प्रवीण गावकर यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. मी सांगितल्याप्रमाणे या आधीची गवळण ज्यांनी प्रस्तुत केली त्या सियापई डॉक्टर प्रवीण गावकर यांच्या शिष्या आणि त्याचबरोबर सध्या पुण्यामध्ये राहून वाणिज्य शाखेतला पुढचा अभ्यास त्यांचा त्या करत आहेत अशा सियापई. आणि यानंतरची प्रस्तुती आपल्यासमोर ज्या करणार आहेत त्या डॉक्टर प्रवीण गावकर यांच्या आणखी एक शिष्या पल्लवी पाटील. गाणं शिकतातही संजीवन संगीत अकादमीमध्ये आणि त्याचबरोबर संजीवन संगीत अकादमीमध्ये गुरु म्हणून सुद्धा त्या कार्यरत आहेत. अशा पल्लवी पाटील यांच्यासाठी देखील आपण टाळ्यांचा गजर करूया. आणि त्यांच्या स्वरांमधून यानंतर एक कन्नड भजन आपण ऐकणार आहोत. संत पुरंदरदास महाराजांची अजरामर अशी आणि सर्वांना अत्यंत तोंडपाठ असलेली ही रचना आहे. आपण ऐकूया. आ
रसिको, यानंतर मी विनंती करते चेतन महाले यांना की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. चेतन महाले हे सुद्धा डॉक्टर प्रवीण गावकर यांचे शिष्य आहेत आणि आता आपल्यासमोर ही सर्व मंडळी मिळून एक सुंदर अशी मेडली प्रस्तुत करणार आहेत आणि ती सुद्धा अभंगांची. आपल्या सर्वांच्या आवडीचे लाडके असे जे संतांचे काही अभंग आहेत ते अभंग एकामागोमाग एक सुंदर असे मालेत गुंफून त्या अभंगांची मेडली यानंतर आपण ऐकणार आहोत. पण त्याआधी इतकी सुंदर अशी साथसंगत आत्ताच्या या पदाला ज्यांनी केली त्या सर्वांचं आपण पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात कौतुक करूया. दत्तराज सुर्लकर, दत्तराज शेटे, अवधूतचारी, प्रकाश आमोणकर आणि विष्णू शिरोडकर आणि या सर्व साथीदारांच्या संगतीनं यानंतर मी सांगितल्याप्रमाणे अभंगांची मेडली आपण ऐकणार आहोत.
लागली समाधी लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची बोधाची इंद्रायणी राही इंद्रायणी राही इंद्रायणी माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे जाती आहे भीवरे जाती माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे जाती आहे भीवरे जाती आहे भीवरे जाती आषाढी कार्तिकी भक्त जन येती आषाढी कार्तिकी भक्त जन येती पंढरीचा बाळवंती संत गोळा होती पंढरीचा बाळवंती संत गोळा होती म्हणे नाम घेता म्हणे नाम घेता भक्त होती रंग नाथा घरी नाचे माझा सखा नाथा घरी नाचे माझा सखा अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग माझा घरी नाचे माझा सखा नाथा घरी नाचे माझा सखा नाथा घरी नाचे माझा सखा
रसिक हो, परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजींचं आगमन कार्यक्रमामध्ये झालेलं आहे. आम्ही त्यांच्या चरणांवर नतमस्तक होतो, त्यांना वंदन करतो आणि यानंतरचं कार्यक्रमामधलं शेवटचं सादरीकरण तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. आज चातुर्मास सेवेच्या निमित्तानं भक्तिभाव हा कार्यक्रम आम्हाला इथं सादर करण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम तर आम्ही स्वामीजींप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचबरोबर चातुर्मास उत्सव समिती जी आहे त्या समितीचे आम्ही आभार व्यक्त करतो. समितीचे अध्यक्ष असतील, इतर सगळे पदाधिकारी असतील आणि समितीचे सदस्य असतील, त्या सर्वांचे आमच्या वतीनं अगदी मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर तुम्ही सगळे भक्तगण इथं उपस्थित राहिलात आणि केवळ कार्यक्रम ऐकला नाहीत तर आमच्याबरोबर गायलात सुद्धा, त्याबद्दल तुम्हाही सर्वांचे आमच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाची सांगता आपण कबीर भजनानं करणार आहोत. संत कबीरदास आपल्याला सांगतात, ते म्हणतात की माणसाचं हे जे शरीर आहे ते शरीर म्हणजे एक चादर आहे आणि ही चादर त्या ईश्वरानं स्वतः विणलेली आहे. आणि हे शरीर, ही शरीररूपी चादर त्या ईश्वरानं कशी कशी विणली आणि ती किती क्लिष्ट आहे आणि ते किती कठीण आहे ते आपल्याला सांगतात. आणि मग म्हणतात की जर ईश्वरानं ही चादर विणून आपल्याला दिलेली असेल तर ईश्वरानं कुठल्याही आईच्या पोटी आपल्याला दुसऱ्या प्रती काहीतरी कुकर्म करण्यासाठी जन्माला घातलं असेल का? आणि मग संत कबीरदास म्हणतात की या भूतलावरच्या प्रत्येक मनुष्याचा जन्म हा कल्याण आणि आनंद वाटण्यासाठीच झालेला आहे आणि तेच कार्य त्या ईश्वरानं आपल्यावर सोपवलेलं आहे की चांगलं करा, कल्याण करा आणि ईश्वराकडे कल्याणाचीच मागणी करा इतरांसाठी. आणि हाच विचार आणि हाच संस्कार करणाऱ्या संत कबीरांच्या रचनेनं भक्तिभाव या कार्यक्रमाची आता आम्ही सांगता करतो. पुन्हा एकदा स्वामीजींच्या चरणांवर नतमस्तक होतो आणि शेवटची प्रस्तुती सादर करतो डॉक्टर प्रवीण गावकर यांच्या स्वरांमधून.
हम पैदा हुए जग हंसे हम रोए ऐसी करनी कर चले जग रोए हम हंसे चदरिया झीनी रे झीनी झीनी रे झीनी झीनी रे झीनी हे राम राम रस दीनी चदरिया झीनी रे झीनी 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 रे झीनी हे राम नाम रस दीनी चदरिया झीनी रे झीनी अष्टकमल का चरखा बनाया पांच तत्व की पूनी चदरिया अष्टकमल का चरखा बनाया पांच तत्व की पूनी चदरिया अष्टकमल का चरखा बनाया पांच तत्व की पूनी 9-10 मास पुनन को लागे 9-10 मास पुनन को लागे मुहूर्त में नीली चदरिया झीनी रे झीनी हे राम राम रस दे चदरिया झीनी रे झीनी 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 रे झीनी जो प्रहलाद सुदामनि ओढ़ी जो प्रहलाद सुदामनि ओढ़ी
चदरिया सुधाने सुधा जो प्रहलाद सुधा सुख देने निर्मल की चदरिया दास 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 कबीर ऐसी मूड़ी दास कबीर ऐसी मूड़ी झूठी चदरिया राम राम रस चदरिया राम राम रस चदरिया श्री रामदेव विरी विठ्ठलाक नमस्कार करता, परमपूज्य स्वामी महाराजाच्या चरणाक वंदन करता. आणि आज प्रवीण गांवकर आणि जवळ 2 तास आमकां कृष्णाची, रामाची, कबीराची ही भजन गावन हाका सगळं मंत्रमुग्ध करून सोडले. आणि हो ताचो पयली डिसेंबराक एक प्रोग्राम जालो फर्स्ट विकाक, आणि जानेवारी फेब्रुवारी मार्च 5-6 म्हयन्यां भितर दुसरो प्रोग्राम ताका रामाची ताका निमंत्रण जालें. आनी ताणें हांगा सुरी कशी हांगा आज सांखलीचे दत्त महाराज हांचे देवालयाची आज सगळे देवाची सेवा आशिल्ली. आणि ह्या सेवे निमित्तान ह्या देवालयाचे अध्यक्ष आणि उद्योजक श्री योगीश देपो हांणी ही कार्यक्रम प्रस्तुत केल्ली, पुरस्कृत केल्ली ही प्रवीण गांवकर हांची. हांव तांचेय हांगा आभार मानता की चातुर्मास समितीचे वतीन तुमचे आभार मानता स्वामिनीच्या आज्ञेन. कित्याक म्हळ्यार ह्या चातुर्मास स्वराचे संगीत संधी जी आसा ती आज तुमच्या पुरस्कृत ह्या प्रवीण गांवकराच्या संगीतान हांगा जाल्ली आसा. आणि हाजे फुडें आतां 13 तारखेक आसात, 15 तारखेक आसात, 22 तारखेक, 26 तारखेक आसात. आणि तशें सप्टेंबराच्या 5 जवळ 15 सुमार कार्यक्रम संगीताचे हांगा जातले. आणि त्या बरोबर तशी कीर्तनां जातली. आणि हो सगळो चातुर्मासाचो वातावरण हे सगळे सांचे एक संगीतमय जावन हांगा आसतलें अशें हांव तुमचे मागतां.
आणि आता आमचे प्रवीण बाब गांवकार आणि ताजे सगळे सियापय आसा, त्यानंतर मागीर पल्लवी आमचे पाटील आणि आमचे सगळ्याचे 7 वृंद आसा. हांव तांचे सगळ्यांचेच हांगा मंत्र म्हणून आभार मानतात हाज्या चातुर्मास समितीचे वतीन. आणि स्वामी महाराजांच्या चरणा कडेन तुम्ही आज जे एक संगीत जें गायिल्लें आसा त्या संगीताची भरभराट जातली. आणि हो संगीत जशें पळय तुमी ह्या आतां संगीतांतल्यान डॉक्टरी म्हळ्यार गुरुकूल सुरू केलां, तशें गुरुकूल गोंया पुरतेंच न्ही सगळें भारता भायरूय तुमचे पावतले अशें हांव रामदेव आनी वीर विठ्ठला कडेन तुमची विनंती करतां. आणि एक आतां की फाल्यां हांगा एकादश आसा आषाढी, आणि एकादशी निमित्तान फाल्यां 8:30 मुद्रा धारणा सुरवात जातली. म्हण कोणाकय जर मुद्र घेवपाचे आसत तर तांणी 8:30 पयलीं हांगा मठांत येवचें अशें तुमच्या लागीं नम्र विनंती करता. परत द्वादश आसा आणि परत द्वादशीक सकाळची 5:30 पुजा जातली सकाळची. कोणाकय जर पुजेक जर येवपाची आसली तांणी सकाळी 5 येवन हांगा बसचें अशें हांव तुमच्या लागीं मागता, नम्र विनंती करता. आणि तुमी आज जे आयले तुमी सगळे हांगा बसले 2 तास मंत्रमुग्ध जावन तुमचे सगळ्यांस आमच्या चातुर्मास समितीचे वतीन तुमचे हांव तुमकां आभार मानता. आणि हाजे फुडें जितले कार्यक्रम जातले तितले कार्यक्रमाक तुमी येवचे. इतलेंच न्हय तर सदांच ह्या चातुर्मासाच्या वेळार स्वामीजीचे येवन हांगा सेवा करून तुमी आशिर्वाद घेवचे अशें हांव तुमकां नम्र विनंती करता. आणि योगेश बाब तुमी आतां हांगा येवचें अशें मागता तुमकां. आणि तुमी आतां हॅलो, आज आमकां हांगा श्री रामाची सेवा आणि परमपूज्य स्वामींची सेवा करपाक संदी दिली त्या बद्दल हांव धन्यवाद म्हणटा. अनिल बाब, एक सांगपाचें आसा, संजीवन संगीत अकादमी ही आमी पणजी सुरू केला, पण ताची एक शाखा आतां काणकोण आमी सुरू करता. आणि त्या खातीर आमी एक नवीन इमारत बांदपाक पळयता. आमी स्वामीच्या चरणाक बी सांगिल्लें की संजीवन शाखा आमी काणकोण हाडटा, आनी काणकोण आनी कारवार कुमठा हे सगळे भागांतले भुरगे येवन थंय शिकचे अशी आमची इच्छा आसा. तेन्ना तुमचे सगळ्याचे प्रेम आनी आशिर्वाद ह्या संजीवन शाखे खातीर जाय. धन्यवाद. युक्तिया नीडुता भूसुरनाथ विरक्तिया बेळसु विषयदि सतता. युक्तिया नीडुता भूसुरनाथ विरक्तिया बेळसु विषयदि सतता. भक्तिया बेडुवे हरियली निरता. भक्तिया बेडुवे हरियली निरता. मुक्तिया पथदली ನಡೆಸು ಪುನೀತಾ. विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या. विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या. सदा हरि नामवा नेनेवा मुनीन्द्र. सदा हरि नामवा नेनेवा मुनीन्द्र. नंदतीर्थ सुता वरदेशिकेन्द्रा. नंदतीर्थ सुता वरदेशिकेन्द्रा. नाद वेदरत सद्गुण सांद्रा. नाद वेदरत सद्गुण सांद्रा. मोद विठ्ठल नटयति गणचंद्रा. विद्याधीश तीर्थ ज्ञान सूर्या.
ज्ञानसूर्या सद्विद्येयो योगिवर्या सद्विद्येयो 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 योगिवर्या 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 विद्याधीश तीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञानसूर्या विद्याधीश तीर्थ ज्ञानसूर्या